हॅलो गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू चॅनल श्री स्वामी समर्थ। तुमचा आजचा दिवस छान आरोग्यदायी आणि आनंदमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना। तर पुन्हा एकदा मी बऱ्याच दिवसांनी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे। तर थोडंसं घरामध्ये केलेली क्रिएटिव्हिटी आहे जी मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे। जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर आणि कमेंट करा आणि अजून माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा। चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर ही हॉलमधली माझी एक वॉल आहे जिला मी थोडंसं डेकोरेट केलेलं आहे, त्यामुळे तिचं लुक पूर्ण छान चेंज झालेला आहे। यासाठी मी स्टेशनरीमधून काही कटआउट्स आणलेले आहेत। तुम्हाला जे छान मेसेजेस किंवा प्रिंटआउट्स वाटतील ते तुम्ही काढून घेऊ शकता। मी थोडे पॉझिटिव्ह थॉट्स असलेले प्रिंटआउट आणलेले आहेत, वुडन स्टिक्स घेतलेले आहेत, फेविकॉल आणि सीझर या चारच गोष्टींनी मी ह्या गोष्टी तयार केलेल्या आहेत। आता जे कटआउट आणलेले आहेत त्याच्या बाजूला जे एक्स्ट्रा पेपर आहे तो कट करून घेतलेला आहे। जे मेसेजेस आहेत त्याला थोडंसं आउटलाईन करून मी घेतलेलं आहे। आता या पेपर्सला मी साईडने वुडन स्टिक्स चिटकवून घेत आहे। वुडन स्टिक जर कमी जास्त करायची असेल तर ती करून मेजर घेऊन व्यवस्थित कट करून चिटकवा। अशा प्रकारे मी सर्व फ्रेम्स तयार केलेले आहेत। आता सर्व फ्रेम्स तयार झाल्यानंतर डबल साइडेड टेपचा वापर करून मी त्या व्यवस्थित अरेंज करून घेतलेल्या आहेत। फ्रेम्स सर्व लावून झाल्यानंतर टेबलवर मी छोटीशी अरेंजमेंट केलेली आहे। याच प्रकारे तुम्ही सुद्धा चांगले पॉझिटिव्ह थॉट्स आणून असेच फ्रेम बनवून तुमच्या घरामध्ये एखादी वॉल सजवू शकता। कमी खर्चात आणि कमी वेळेत केलेला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा। तर अशा छान आणि छोट्या व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया नवीन काही व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय।